पण चहा प्यायचं बाकी होतं ना, म्हणजे एनर्जी येत नाही. भिजलेत ते दवाचं पाणी असतं ना त्याने भिजलेत. बापरे, पण घाण बघा किती असतं. हे बघा तुम्ही, बघा किती आतमध्ये घाण असतं. चक्काचक झालं ना एकदम. आता काय ना, आता सगळ्यात मोठं काम झालेलं. सगळी झाडं आहेत ना कसली बघ, कढीपत्तावर सगळं आहे. तर इथे सकाळचा चहा, गवती चहा बनवते मी. म्हणजे कुणालचे बाबा मुंबईला गेल्यापासून दुधाचा चहा काही घरात बनलेलाच नाही आहे, कारण आवडत नाही जास्त. त्याच्यामुळे गवती चहा करून पिते आता, ते येईपर्यंत. असंच थोडंसं जास्तच करते मी, त्याचं गरम गरम प्यायला बरं वाटतं. मग थोडासा गोड. चला आता आपला हा चहा होतोय तोपर्यंत बाहेर तर झाडू बिडू काढून ठेवूया. जोपर्यंत चहा पित नाही ना तोपर्यंत दिवसाची सुरुवात होत नाही. आता काम करायला सुरुवात केली, पण चहा प्यायचं बाकी होतं ना, म्हणजे एनर्जी येत नाही. एकदा चहा प्यायलो का मग पटापट कामाला सुरुवात. आता हा चहा जो बनवला ना 2-3 वेळा पिणार मी, कोरा चहा छान वाटतं. चला जरा बाहेर जाऊया, बसूया. तर सगळ्यात आधी आपलं जे मागचं अंगण आहे ना तिकडचं वातावरण बघा. हा बघा कचऱ्याचा ढीग पडलाय, ते सगळं उचलायचं आहे. आणि कुणाला ना त्या साईडला आहे, आपल्या केळी आहेत ना तिकडे, त्याचं चालू आहे काम. आता हळूहळू हे सगळं घ्यायचं आहे आवरायला आपल्याला. होईल सावकाश, काही घाई नाही आहे, करूया. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. तर सगळ्यात आधी मी मागच्या साईडला बघा सामान बघा कसं व्यवस्थित सेट करून ठेवलं आणि दिसतंय ना, आता छान वाटतं बघा. ते वरती हंडा कसे ठेवलेत ना, तर प्यायचं पाणी जे घरामध्ये बघा भरून ठेवते ना, खूप भांडी असतात प्यायची, हंडा कळशी वगैरे, आणि एक्स्ट्राचं थोडंसं पाणी ना भरून ठेवते. टोपं वगैरे असतात ना मोठी, कारण प्यायला पाणी 1-3-4 दिवस तरी स्टोअर करून ठेवावं लागतं म्हणून. तर मी विचार केला ही जी लादी आहे ना त्या लादीवरच ठेवीन, म्हणजे आतमध्ये थोडीशी अडचण आहे ना कमी होईल, या विचाराने केलेलं आहे. पण आता कसं व्यवस्थित वाटतं आहे बघा. आणि सगळं कचरापेटी सगळं काढून टाकलेलं आहे, काही एक्स्ट्राचं असं काही ठेवलेलं नाही आहे. जे थोडंफार खूप गरजेचं असतं ना त्या वस्तू सगळ्या जमा करून ठेवलेल्या आहेत, म्हणजे कधी इमर्जन्सीमध्ये आपल्याला खूप उपयोगी पडणारा, कारण लगेच आपण बाजारात जाऊ शकत नाही, अशा वस्तू फक्त जमा करून ठेवल्या आहेत. सगळे अडचणीने आपली आता गेलेली आहे. तर आज साफसफाईमध्ये काय करणार आहे, आज फ्रीज मी ना बंद केला आहे. सकाळी उठल्या फ्रीज अगोदर मी साफ करून घेणार आहे, आणि मग बाकीचं जे घरातलं आहे म्हणजे किचन आवरायचं आहे ते, अशी मी म्हणजे सोय केलेली आहे स्वतःचीच. कारण फ्रीज साफ करायचं म्हटलं ना का मला भरपूर वेळ जातो, 2-3 तास आरामात जातात. त्याच्यामुळे मग थोडासा कंटाळा होतो. तर विचार असा केला की जी कंटाळवाणी कामं आहेत ना ती म्हटलं अगोदर करून घेऊया, आणि मग बाकीचं जे इझी आहे ते आपण म्हटलं नंतर करूया. आणि हे सगळं मला करायचं आहे कुणालचे बाबा यायच्या आधी, त्याच्यामुळे सुरुवात बघा झालेली आहे, चाललं आहे हळूहळू करतो आहे. आणि आता काय करायचं आहे, पाणी भरायचं आहे. पण काय झालं आहे ते ह्याची लाईटीची जी पॉवर असते ती जरा कमी जास्त होते, कारण आता घरात लाईट चालू होते ना, बंद चालू होते, म्हणजे पॉवर बघा कमी होते ना त्याच्यामुळे. तर आता मोटर लागेल की नाही काय माहीत नाही, त्याच्यामुळे जरा थांबलो आहे, नाही तर पाणी अगोदर भरायचं होतं. चहा पिऊन घेते आणि मग पाण्याचं बघूया कसं काय होतं ते. तर आज मी बनवते टॉयलेट क्लीनर. सकाळी टॉयलेट धुवायला गेली आणि बघते तर टॉयलेट क्लीनर आहे ना संपलं होतं. आता म्हटलं कधी बाजारात जायला मिळेल आणि कधी म्हटलं ते आणणार, म्हणजे जातील तरी 7-8 दिवस तरी जातील. त्याच्यामुळे म्हटलं विचार केला मी की आता घरगुतीच बनवूया. तर इथे मी कपड्याची पावडर घेतले, म्हणजे टाईट पावडर असतं ना ते मी वापरते, ते घेतलेलं आहे. 2-3 चमचे टाईट पावडर त्या बॉटलमध्ये टाकलं, आणि ब्लिचिंग पावडर असते ना ती मी आणून ठेवते घरामध्ये,
ती त्यात टाकली आणि मिक्स करून घेतलं चांगलं आणि नंतर त्यात पाणी टाकलं. आता हा झाला माझा जुगाड आणि अशा पद्धतीने मी करते. म्हणजे बऱ्याच वेळा तुम्हाला मी दाखवलेलं आहे. मी फिनेल बघा असतं ना, ते पण तुमच्याशी शेअर केलेलं आहे. 2-3 वेळा मी बनवलं होतं. त्याच्यामुळे तुम्ही जर का जुने व्हिडिओ माझे पाहाल ना तुम्ही, तर तुम्हाला माहिती पडेल की बऱ्याच अशा जुगाड मी करते. आणि म्हणजे गरजेचं असतं या गोष्टी करणं. गावच्या ठिकाणी आपल्याला राहायचं आहे ना, तर जुगाड केल्याशिवाय, तडजोड केल्याशिवाय काही होत नाही. आपण शहरात नाही तर आपण गावात राहतोय आणि अशा आयत्या वेळेला काही गोष्टी संपल्या की अशा प्रकारे मग सगळं मॅनेज करावं लागतं आणि ते मी करते आणि अगदी आवडीने करते. छान वस्तू तयार होतात ना घरच्या घरी पण. सगळ्या वस्तू तयार करून झाल्या आणि मग त्यात पाणी टाकलं मी, म्हणजे सगळं मिक्स करून झालं, पाणी टाकलं आणि छान असं ना हलवून घेतलं. बॉटल तीच वापरलेली आहे, त्यात टॉयलेट क्लीनर जे होतं ना तीच बॉटल मी ठेवली होती आदल्या दिवशी आणि मग त्यात सगळं व्यवस्थित मिक्स करून ते ना वापरायला मी सुरुवात पण केली आणि चांगलं आहे, एकदम छान असं क्लीन झालं होतं. तुम्हाला मी अजून 2 दिवसांनी पण पुन्हा मी रिझल्ट सांगेन त्याचा कसा आला. ते पण छानपैकी तयार होतं. ब्लिचिंग पावडरमुळे ना छान असं जी काही घाण वरचं ना चांगली स्वच्छ होऊन जाते आणि बऱ्याच वेळा मी ब्लिचिंग पावडरचा पण वापर करते. आता कोणाला आवडतं नाही आवडत काय माहीत नाही, त्याच्यामुळे हल्ली ना मी असे जुगाड दाखवणं बंद केलं होतं. पण नाही म्हटलं, कोणाला जर का गरजेचं असेल तर म्हटलं उपयोग होऊ शकतो, म्हणून म्हटलं चला आज दाखवूया. आणि मला असं वाटतं की थोडंफार जुगाड करून आपले जर का 4 पैसे वाचणार असतील तर काही हरकत नाही आहे. आपला संसार जर का सुखाने करायचा असेल, म्हणजे बजेट आपलं जर का सांभाळायचं असेल घर चालवताना, तर असे जुगाडाने केले पाहिजे. आणि काही त्यात काही वाईट नाही आहे, चांगलं आहे ते. तर ते मी सगळं तयार करून ठेवलं. नंतरला कुणाला गेला होता मोटर चालू करायला, तर जिथे मोटर आहे ना तिथे की नाही थांबावं लागतं. काय होतं की आता प्राणी वगैरे असतात, म्हणजे गुरं वगैरे आहेत किंवा इथं आता कोणाचा पाय लागला तर ते पाईप वगैरे खुलतात, उघडतात आणि मग पुन्हा आपल्याला मग धावत धावत जावं लागतं. मग कधी कधी काही जण मुद्दाम पण पाईप खोलतात, अशी परिस्थिती आहे इथे. त्याच्यामुळे मग ना कुणाला आम्ही सांगतो तू तिथे थांब म्हणून, आपलं पाणी झालं का आम्ही मग फोन करतो आणि मग तो मोटर बंद करतो. तर आज कशी मी एकटी होती त्याच्यामुळे थोडीशी धावपळ झाली, नाही तर कुणालचे बाबा असले ना का मग आम्ही दोघं पटापट करतो. तर वरची टाकी की नाही आता चालू केले. पाण्याचा आवाज घ्या, म्हणजे सगळं बाकीचं झालं आहे भरून. धावपळ होते खूप. आणि तुम्हाला वाघ्या शेरू दाखवते. हे बघा, ह्याला ना आत्ता बांधलेली आहे मी, अजून 1 मिनिट पण झालेलं नाही आणि तो तिथे जाऊन बसलेला आहे. दोघंजणं इतका त्यांचा धिंगाणा चालला होता मगापासनं, पूर्ण धावतात या आवारामध्ये. तुम्हाला बघा मागच्या व्हिडिओमध्ये मी शेअर केलेलं आहे. त्याच्यामुळे आता त्यांना बांधून ठेवलं आहे. अजून त्यांचं खाणं पिणं काही झालेलं नाही. सकाळपासून नुसते खेळायच्या मागे आहेत दोघं पण. आणि हे बघा कसे भिजलेत ते, दवाचं पाणी असतं ना त्याने भिजलेत. असं एकाला बांधून ठेवलं की दुसरं जात नाही, मग पाणी प्या. आता मी पण जरा 5 मिनटं बसते आणि मग बाकीच्या कामाला सुरुवात करते. बापरे, सामान बघून बघून मला कंटाळा येतो. अरे पडलो गरम मसाला. तर फ्रीज साफ करायचा कंटाळा मला अशासाठी आहे की माझं सगळं सामान जे आहे ना फ्रीजमध्ये ठेवते मी. म्हणजे गरम मसाला आहे, रवा, म्हणजे जितकं शक्य होईल ना तितकं सगळं सामान आहे ना मी फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवते. म्हणजे भाजी कमी आणि बाकीचं जे इतर सामान आहे ते सगळं मी फ्रीजमध्ये ठेवते. तुम्हाला माहिती आहे की मी सामान एक 4 ते 5 महिन्याचं डीमार्टमध्ये सामान एकत्र भरते. त्याच्यामुळे वस्तू खराब होऊ नये याच्यासाठी हा जुगाड मी करते. कडधान्य वगैरे पण फ्रीजमध्ये अजिबात खराब होत नाही, छानपैकी टिकून राहतं. त्याच्यामुळे मग असं फ्रीज साफ करायचं म्हटलं का सगळं मग ते सामान काढावं लागतं, इतकं भरलेलं असतं ते. आणि मग पुन्हा ते साफ करा, पुन्हा ते ठेवा. ह्या गोष्टीमुळे की नाही मला कंटाळा येतो फ्रीज साफ करायचा, नाहीतर कामाचा असा आळस नाही. तर इथे की नाही सगळा फ्रीज मी रिकामी करून घेतला. आणि अजून एक गोष्ट सांगते की आपलं की नाही घरात आता सामान भरायचं बाकी आहे. म्हणजे आता दिवाळीच्या फराळाचं वगैरे सामान ना मी अजून नाही भरलेलं, कारण साफसफाई करायची बाकी होती. आणि म्हटलं हे सगळं परत भरलं सामान की पुन्हा म्हटलं ते काढा, परत ते साफ करा. त्याच्यामुळे थांबलेलं आहोत, भरायचं आहे आपल्याला, सामान भरायचं आहे. आता बघू आता कधी कुणालचे बाबा येतील किंवा मी त्यांना ना त्यावेळी सांगणार आहे की तुम्ही घेऊन या डीमार्टमधनं सामान. नाहीतर इथे परत पुन्हा गावी म्हणजे गाडी भाडा, म्हणजे एवढा प्रवास खर्च करून जायचं लांब रत्नागिरीला किंवा कोल्हापूरला डीमार्टमध्ये, त्यापेक्षा ते मुंबईवरनं येताना आणू शकतात. तर अशा पद्धतीने विचार चालू आहे, त्यांना मी तसं सांगणार आहे करायला.
तर इथे पूर्ण फ्रीज आहे ना मी रिकामी करून घेतला आणि नंतरला क्लीनर, आता क्लीनर इथे पण मी जुगाडवालाचा, हे क्लीनर आहे ना मी तुम्हाला आधी दाखवलेलं आहे. म्हणजे जितकं शक्य होईल ना तितकं जुगाडवाला वस्तू आहे ना मी घरच्या घरी तयार करून मी वापरते. महागडं नाही हो, कधी कधी खिशाला नाही परवडत, त्याच्यामुळे ह्या अशा गोष्टी करायच्या. जास्त आपल्या नवऱ्याला त्रास द्यायचा नाही, उगाच त्यांना जास्त पैशाला खड्ड्यात घालायचं नाही, अशा विचारांची आहे मी. म्हणजे जिथे गरज आहे ना तिथे पैसे सेविंग करायचे आणि जिथे गरज नसताना उगाचच सेविंग करायची नाही. म्हणजे उदाहरणार्थ आता खाण्यापिण्याच्या वस्तू तिथे अजिबात तडजोड नसते, ते अगदी आपल्या मनाला वाटेल तसं बनवायचं आणि खायचं. हे तुम्ही बघताय व्हिडिओच्या माध्यमातून. तर या विचारांची मी आहे. तर इथे मी घेतलेला आहे एक शॅम्पू, म्हणजे 1 रुपयावाला असतो ना शॅम्पू, कोणत्या पण कंपनीचा घ्यायचा. विनेगर घेतलेला आहे आणि घेतलेला आहे खायचा सोडा. आता हे जे खायचा सोडा आहे ना तो मी डीमार्टमधनं 30 रुपयाला पॅकेट आणलेलं आहे. ते तुम्ही बघा आणून, खूप आपल्या बजेटमध्ये पडतं ते आणि इतकं छान क्लीन होऊन जातं ना. तुम्ही बघा, एकदा ट्राय करून बघा खायच्या सोड्याने आणि व्हिनेगरने मिक्स करून. जर का तुम्हाला हे शॅम्पू नसेल वापरायचं, तुम्ही कपड्याची पावडर असते ना ती तुम्ही वापरू शकता, पण शॅम्पूने कसं एक छान अशी स्मेल येते, त्याच्यामुळे शॅम्पू मी वापरते आणि छान क्लीन पण होते, चमक येते आपल्या फ्रीजला शॅम्पूमुळे. तर हे तुम्ही बघा करून. तर सगळं ते रबर वगैरे असतं ना फ्रीजचं ते पण काढून घेतलं, कारण पूर्ण डीप क्लीनच करायचं होतं. ते रबर साईडचं खूप खराब झाला होता, त्याच्यामुळे काढला मग. आणि नंतरला मग तो सेम तसंच त्याच ह्याच्यामध्ये भिजत घातला, म्हणजे खायचा सोडा. आता बोलायला बघा तुमच्याची सुरुवात केलेली आहे आणि वाघ्या शेरू यांचं भुंकणं चालू झालेलं आहे. तर अशी बघा अडचण होते मध्ये मध्ये शूटिंग करताना पण आणि एडिटिंग करताना पण. तर काय म्हणत होते मी, शॅम्पू नाही, शॅम्पूच्या ऐवजी मी इथे कपड्याची पावडर आहे, परत सोडा आणि विनेगर असं मिक्स करून ते रबर जे होते ना फ्रीजचे ते भिजत घातले. ए वाग्या चल घरात, हा फटके पाहिजे. आता जेवण झालं ना, गप तिथे बसायचं. हे तुम्हाला भांडं दाखवतं. हे फ्रीजच्या मागचं बघा असतं ना, एवढं घाण असतं, हे ते पुन्हा साफ करून घेते. आणि हे रबर नाव नाही आठवते बघा, किती काळे आहेत बघा. त्यात असे भिजत घालून ठेवले ते घासून घ्यायचे बघा, लगेच निघतं. नाही ते हे सोडा टाकला ना, सोड्याने विनेगरने ना लगेच साफ होतं, त्याच्यामुळेच मी तुमच्याशी शेअर केलं हे. पण घाण बघा किती असतं, हे बघा तुम्ही, बघा किती आतमध्ये घाण असतं. आपण पूर्णपणे कधी क्लीन करत नाही ना, डीप क्लीन करत असेल ना तेव्हा मग अशा पद्धतीने करायचं. मग चला हे करू दे. आणि हे बघा हे दोघं जण बघा, हां लपाछपी चालले, कोण पहिला बाहेर जाते ना, लबाड. तर क्लीनर जे आहे ना ते फ्रीजला अर्धा ते 1 तासाने मी लावून ठेवलं आणि नंतरला इतर जी बाकीची घरातली कामं होती ना ती करून घेतली. फ्रीजची भांडी आहेत ना ती घासून घेतली आणि नंतरला फ्रीजच्या आतमध्ये जे मी कवर ठेवते ना काचेवरती ते स्वच्छ धुवून घेतले. फ्रीजच्या वरती पण माझा एक कवर असतो, म्हणजे धूळ वगैरे बसू नये म्हणून एक कवर फ्रीजच्या वरती टाकते, तो सुद्धा स्वच्छ धुवून घेतला आणि मग सुकत घातले. तर एक गोष्ट मी तुमच्याशी आज शेअर करते, म्हणजे कलरबद्दल शेअर करते. मागे ना जेव्हा आपल्या घराला बघा कलर नव्हता ना तेव्हा मला एक निगेटिव्ह कमेंट आली होती. कमेंट अशी होती आणि मला वाटतं त्या लेडीज होत्या, त्याच्यामुळेच मी बोलते तुमच्याशी आज. तुम्ही बघा माझ्या मैत्रिणी आहेत ना की सगळ्या गोष्टी मी माझ्या मनात शेअर करते, त्याच्यामुळे मला वाटलं ही गोष्ट पण तुमच्या शेअर करायला पाहिजे, कारण खूप दिवस झाले ही गोष्ट माझ्या मनामध्ये होती. आणि जेव्हा एखादी गोष्ट माझ्या मनाला लागते तेव्हा मी जोपर्यंत ती बोलत नाही तोपर्यंत माझं मन शांत होत नाही, म्हणून आज तुमच्याशी मी बोलते. आणि ती गोष्ट पूर्ण झाल्यानंतर जी गोष्ट बघा तुमची शेअर करते. अशी कमेंट होती की तुमच्याकडे घराला कलर करायला पण पैसे नाही आहेत का. आता काय म्हणावं अशा कमेंट्स करणाऱ्यांना, सांगा बरं तुम्ही. म्हणजे कोणाची परिस्थिती कशी आहे काय आहे याचा विचार न करता आपल्याला मनाला वाटेल तशा कमेंट्स करायच्या. काय म्हणायचं अशा लोकांना सांगा. आणि आज बघा, आज माझ्या घराचा कलर पण झालेला आहे. ध्यानी मनी नसताना म्हणजे कोणताच विचार किंवा कोणतं ठरवून न हे सगळं कलरचं काम बघा झालेलं आहे. पुट्टीचंच फक्त काम झालेलं आहे, कलरचं तर काम अजून बाकी आहे, तरी पण घर आपलं इतकं छान दिसतंय. अजिबात कसला विचार केला नव्हता की चला आपल्याला आता हे काम करायचं आहे, आणि झालं बघा. दिवाळीच्या आधी सगळं झालेलं आहे. म्हणतात ना की जी गोष्ट जेव्हा होणार असते त्याच वेळेस होते. आपण म्हणजे कितीही काहीही प्रयत्न करा, देवाच्या मर्जीशिवाय म्हणतात ना एकही पान हलत नाही. आणि तशाच गोष्टी सगळ्या आमच्या बाबतीमध्ये घडत आहेत आणि याचा सगळा अनुभव आम्ही घेत आहोत.
त्याच्यामुळेच बघा बऱ्याच वेळा मी तुमच्याशी शेअर करते, माझे अनुभव सांगते. आणि आज जेव्हा माझ्या घराचं झालेलं आहे, आता कलर काम तर करणार नाही इतक्यात, तुम्हाला मी सांगितलं मागच्या व्हिडिओमध्ये आपण एप्रिल किंवा मेमध्ये करणार, कारण वेळ आपल्याकडे कमी आहे म्हणून. पण आज पुट्टीचं काम झालेलं आहे आणि त्याच्यामुळे घर आपलं खूप सुंदर दिसत आहे. तुम्हाला सर्वांच्या बघा कमेंट्स आलेले आहेत आणि त्याच्यामुळेच ही गोष्ट मी तुमच्याशी शेअर करते. तर माझा स्वभाव तुम्हाला सांगते की कोणीही आपल्याला वाईट म्हणाल ना किंवा एखादी निगेटिव्ह कमेंट्स केली किंवा आपल्याबद्दल वाईट विचार केला तर त्यांना शब्दातून नाही तर कृतीतून करून दाखवायचं. म्हणजे आपण आपलं कर्म करत राहायचं, बाकी देवावरती सगळं सोडून द्यायचं, या विचारांची मी आहे. बघा तुम्हाला पटतंय का? तर इथे आपला फ्रीज साफ वगैरे करून झाला होता, ते रबर वगैरे पण धुवून सगळे म्हणजे सुकून झाले होते. आणि नंतर हे फ्रीज आहे ना तो आवरायला आम्ही सुरुवात केली. कुणाल होता जोडीला, कुणालने मला भरपूर मदत केलेली आहे. अगदी डीप क्लीन करायचं म्हणजे मागचं बघा ते वायरिंगचं वर असतं ना मागच्या साईडला, ते पण सगळं त्यांनी स्वतःच खोलून सगळं क्लीन केलं होतं. मागचं ते तुम्हाला दाखवलं बघा, ज्यात पाणी वगैरे बघा जमा होते ते भांडं. तर अशा प्रकारे आपला फ्रीज दिवाळीसाठी सज्ज झालेला आहे. एकदम छान असा चमकला होता फ्रीज, तुम्हाला मी दाखवते बघा व्हिडिओमध्ये. अंडी फक्त ठेवून झालेली आहेत. हां छान असा फ्रीज आमचा चमकतोय बघा. पण काय झालं आमच्याकडे की नाही लाईटीचं जरा हे आहे ना, आपल्याला बघा लाईट त्या साईडला आहे, त्याच्यामुळे म्हणजे जागा जरा चुकीची झालेली आहे. ते तुम्हाला सांगेन मी नंतरला काहीतरी. पण छान असा फ्रीज आपला चमकलेला आहे बघा, मस्त वाटतं ना. आता पटापट्यानं सामान लावून घेते जे जिकडे तिकडे पडले. फक्त हे अंडी तेवढे फक्त ठेवलेली आहेत, बाकी सगळं सामान ठेवायचं बाकी आहे. पण चमकला. कुणालची पण मेहनत आहे, माझी एकटीची मेहनत नाही, कुणाल पण होतं जोडीला. भरपूर वेळ गेला आहे पण साफ करायला. चला सामान आवरूया. सामान काय जास्त नाही ठेवायचं आहे, थोडंसंच आहे. बंद कर, थोडंसं जरा थंड होऊ दे. चक्काचक झालं ना एकदम. आता काय ना, आता सगळ्यात मोठं काम झालेलं आहे आपलं साफसफाईचं दिवाळीचं. फ्रीज साफ करायचं म्हणजे मोठं काम. हां झाली सफाई, अर्धी सफाई झाली. तर फ्रीजमधलं सामान पण सगळं लावून झालेलं आहे. जास्त काय लावायचं नव्हतं सामान, त्याच्यामुळे पटकन झालं. 1-5 मिनटात ते काम झालेलं आहे. आणि आत्ता मला वाटतं संध्याकाळचे 5:30 झाले असतील. अवतार बघा, अजून घरातलं थोडंफार काम बाकी आहे. म्हणजे अशी दिवाळीची बघा साफसफाई चालू आहे. म्हणजे जसं फ्रीज साफ केलं ना तशी इतर कामंसुद्धा थोडी थोडी केलेली आहेत, त्याच्यामुळे बराच वेळ गेला. तर चला मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ आता मी इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा. आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.